मनशान जर एक स्पिरिच्युअली कनेक्ट जातलो जाल्यार कितें करपाक जाय. आनी आत्ताचे जर तुमी एग्जिबिशन पळयल्यात जाल्यार एग्जिबिशन पळयतूच तें एग्जिबिशनच सगळें सांगता. म्हजी रिक्वेस्ट आसा सगळ्या बिचोली तालुक्याच्या स्कुलांक तांच्या टिचरांनी खास करून मिडियान इतले तांकां अवेअरनेस करचे की प्रत्येक स्कुलान फाल्यां संडे आसा सोमार दीस बी येवन प्रत्येक स्कुलान हें एग्जिबिशन पळोवपाक जाय. हें एग्जिबिशन इतक्याच खातीर पळोवपाक जाय तर प्रत्येक गोष्ट मनशाचो बिहेवियर, मनशाचो नेचर, मनशाचो एटिट्यूड हो कसो ताच्या भितर तयार जाता हें सांगता. आमी सदांच भुरग्यांक सांगतात की स्टे अवे फ्रॉम ड्रग्स, अल्कोहोल, टोबॅको. आमी नुसतें सांगतात आनी केन्ना केन्ना कशें आसता न्ही सांगतूक सुनी ते आयकतात आनी सोडटात. पण स्वता जेन्ना दोळ्यान अशें पळयत हल्लीच जर तुमी पळयल्यात गोव्यान ड्रग केसीस हेज इन्क्रीज येवन म्हणजे कशें एकदम इंटेरियर हिंटरलँड जागेर पावलेले आसात. हे बंद जावपाक जाय. ही काळाची गरज आसा. हे समाज नश्ट करता. फक्त एक मनशाक नश्ट करना आनी घर नश्ट करना तर समाज नश्ट करता आनी हे बंद जावपाक जाय. सो ताच्या खातीर ह्या भुरग्यांक अवेअरनेस करपाची गरज आसता. आमकां प्रत्येक मनशाक दिसता की आपूण जे करता ते प्रत्येकाक दिसता. हांव हांगा उलयता, हांगा आतां एट दीस मोमेंट हांव उलयता, म्हाका दिसता दीस इज द करेक्ट थिंग इन लायफ, दीस इज द बेस्ट थिंग इन लायफ. पण ते अशें नसता. यू नीड टू जज अँड वेट. आनी त्यामुळे मनशाक इतलें कळपाक जाय की आपणाक जे जे संवसारान मेळटा हे आपले कर्म आसता. इट इज अ रिसायकल म्हणटात तशी. आनी ही सायकल जर आपले कर्म बरे आसत जाल्यार त्याचे फळूय बरें मेळटा. आता कर्म खंयचे बरे खंयचे वायट हे समजून घेवपा खातीर यू रिक्वायर मेडिटेशन, यू रिक्वायर सम स्पिरिच्युअलिटी, यू रिक्वायर सम अंडरस्टँडिंग. हे सगळे हे गोष्टी शिकयतात. जागृतीचा, अंतर्मंथनाचा आणि परमात्म्याशी आपलं नातं घट्ट करण्याचा एक पवित्र पर्व आहे असं मला वाटतं. तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची प्रेरणा देणारा हा दिव्य संदेश महाशिवरात्रीचा सार सांगतोय. भगवान शिव हे शांती, पवित्रता आणि दिव्य ज्ञानाचे प्रतीक आहेत. महाशिवरात्री म्हणजे मानवी चेतनेच्या नव उदयानाचा क्षण. अमृतातून ज्ञानाकडे, अस्थिरतेतून स्थैर्याकडे आणि अशांततेतून शांतीकडे वाटचाल करण्याचा संकल्प आहे. मी ब्रह्मकुमारी या जागतिक आध्यात्मिक संस्थेच्या कार्याचं मनपूर्वक कौतुक करतोय. युनायटेड नेशनशी संलग्न असलेली ही संस्था 7 वेळा UN पीस मेसेंजर अवॉर्डने सन्मानित झालेली आहे. आज आपण तऱ्हेतऱ्हेचे देखावे इथं बघितले आहे. हे जर सर्व देखावे आपण बघितले तर या देखाव्यांचा जो अर्थ आहे तो आपण जर आपण मनात बिंबवला, संस्कारात उतरला तर मला वाटतं माणसाला जीवनात काहीही करायची गरज भासणार नाही. व्यसनमुक्त, शांततामय आणि मूल्याधिष्ठ समाज निर्माण करण्यासाठी या संस्थेचं कार्य जे आहे ते अतुलनीय आहे असं मला वाटतं. राजयोग ध्यानाच्या प्रभावी आणि सुलभ पद्धतीने ब्रह्मकुमारी संस्था युवक, महिला, प्रशासकीय अधिकारी, शिक्षक आणि समाजात विविध घटकांना त्यांच्या अंतर्गत शक्तीची आणि खऱ्या सामर्थ्याची जाणीव करून देत आहे. आजच्या तणावग्रस्त जीवनशैलीत राजयोगी अंतर्मनाला स्थैर्य देणारी दिव्य ऊर्जा आहे हे सांगायची गरज नाही. अहिंसा परमो धर्म हीच थीम आजच्या या देखाव्यात मांडलेली आहे. अहिंसाच हा सर्वोच्च धर्म आहे. हा भारतीय संस्कृतीचा मूळ मंत्र आहे. जगभरात अहिंसेचे प्रकार, प्राणी हत्येच्या विरोधात आणि शाकाहारी सात्विक जीवनशैलीचा प्रचार करण्याचं ब्रह्मकुमारीचं हे कार्य जे आहे, हे योगदान जे आहे ते अद्वितीय आहे. जो प्रयत्न अशो संस्था
म्हणजे स्पिरिच्युअलिटी जे वाडोवपाक जाय, हे जगान शांती राबोवपाक जाय आनी शांतिकायेन लोक उरपाक जाय, अशा हेतूनय ही संस्था जे कार्यरत असता आणि ह्या कार्याक जे सगळे हितचिंतक मेळोन जे आयज हे कार्य करीत आसा त्या सगळ्यांचे हांव अभिनंदन करता, स्वागत करता ह्या गोंयच्या भुमीन. आज तुमच्या प्रयत्नांक यश येवन आज हो तुमचो प्रचार पूर्ण देशभर न्हू विश्वभर पावल्लो आसा. 140 जगातले 140 देश ह्या अनुकरणान 1936 पासून आज हे अनुकरण करीत आसा आणि ही मोठो विश्वाचो संदेश जो शांतीचो संदेश आसा ते पावोवपाचें काम, तशेंच मनुष्य जीवन कशें आसपाक जाय हे ज्ञान तुमी जे दिता त्या बद्दल हे ज्ञान घेवपाक लागून आमी सगळे सक्रिय आसपाक जाय. हे तुमचो हो संदेश आमच्या आयच्या गोमंतक भुमीन तुमी आयज गोमंतकी लोकांक दिता त्या बद्दलूय तुमचे आभार मानता. आपले जीवन यशस्वी आणि आनंदी करपाक लागून अनेक उपाय योजना ह्या देशान महाऋषींनी दिल्ले आसा आणि हे महाऋषींचे ज्ञान आज तुम्ही स्वता आत्मसात करून दुसऱ्या पर्यंत हे दिवपाचें जे काम तुम्ही जे आरंभलेलें आसा, निश्चितच देवाच्या आशिर्वादान हे काम पूर्ण जाता आसतना अनेक कोटी लोक ह्या मिशनान राबतले आणि ते आध्यात्मिक ज्ञानान हेजें संवर्धन करतले आणि आत्मसात करतले अशी अपेक्षा आणि अशी सदिच्छा व्यक्त करता आज ह्या घडीक